म्हणजे सर्व फाउंडेशन काम आहे. मला द्या खरं प्रदर्शन किती होणार आहे कोणाचा प्रकार दुर्घटना की असुविधा आहे का कमिटी जाईल आहे. राष्ट्रनायक नवा मत कडे बन राष्ट्रनायक वीरेंद्र माझी आनंद माझी अभि माझी बकुळा माझी रमेश्वर माझी प्रसादी नाईक अजय माझी मोदीन माझी अनंत माझी उदय माझी रंजन माझी गौरेपाळ नाईक अकबर माझी प्रशांत माझी मारुंगा माझी यदाना माझी preparasi kita